नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्हीएस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत। आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती कराड येथील 18 फेब्रुवारी रोजीचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत। असेच रोजचे ताजे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करून सपोर्ट करा। कराड येथे हलवा कांद्याची आवक 99 क्विंटलची झाली होती। हलवा कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये असे होते कृषी उत्पन्न बाजार समिती कराड येथील प्रति क्विंटल मधील कांदा बाजार भाव। कराड येथे हलवा कांद्याची आवक 99 क्विंटलची झाली होती। हलवा कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये असे होते कृषी उत्पन्न बाजार समिती कराड येथील प्रति क्विंटल मधील कांदा बाजार भाव।